पुरोगामी टीव्ही न्यूज, महाराष्ट्राचं आपल्या हक्काचं मराठी चॅनल। मिशन समृद्ध प्रेरणादायी गाव हा पुरस्कार मिर्जापूर नेरीच्या शिरपेचात। आज वर्धा येथे जिल्हा परिषद अध्यक्षा सौ सरिता काखरे, मिशन समृद्धीचे अधिकारी राम सर, उपाध्यक्ष एरवार मॅडम, डॉक्टर जाजू, सीईओ उंबासे यांच्या अध्यक्षतेखाली मिर्जापूर नेरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच तसेच सदस्यगण आणि गावातील लोकांच्या समक्ष बडा सोना टक्के यांनी आज मिशन समृद्धी प्रेरणादायी ग्राम पुरस्कार स्वीकारला। हा पुरस्कार मिशन चेन्नई व जिल्हा परिषदच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केला गेला असून ग्रामपंचायत स्तरावर नैसर्गिक साधने व्यवस्थापन वर्गवारी मध्ये सहभागी होऊन तसेच ग्रामपंचायतच्या मागील 6 वर्षाच्या केलेल्या विकास कामाचे अवलोकन करून जिल्ह्यातील अंतिम 4 ग्रामपंचायतमध्ये मिर्जापूर नेरीची निवड करण्यात आली होती। तेव्हा एक प्रशासकीय अधिकारी याची चमू ग्रामपंचायत मिर्जापूर नेरी ग्रामपंचायत भेट देऊन गावातील सर्व बाबींचे व विकास कामांची पाहणी तसेच गुणांकन केले जात होते। त्यामध्ये मिर्जापूर नेरी ग्रामपंचायतने बाजी मारून हा सन्मान मिळवला। हा पुरस्कार मिळाल्याने गावामध्ये एक उत्साहाचे वातावरण पसरले असून बाळा सोनटक्के यांनी सर्व ग्रामस्थांनी या प्रयोगितेत सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानले आहे। पुरोगामी टीव्ही न्यूज, वर्धा।